नमस्कार, मी रेश्मा. तर तुम्हाला मला एक गोष्ट दाखवायची, तर चला तर बघूया आपण आमच्या आजूबाजूला असलेली ही पक्ष्यांची दुनिया. तर ह्या गॅलरीत बसल्या बसल्या समोरच आंब्याचं झाड आहे, पेरूची झाडं आहेत आणि त्या झाडांवर एवढे पक्षी बसतात आणि त्यांचा आवाज खरंच मनाला प्रसन्न करून जातो. दररोज आवाज देतात खाण्यासाठी. तर एवढेच पक्षी अंगणात येत नाहीत, तर खारुताई वगैरे खूप सारे पक्षी तुम्ही माझ्या शॉर्ट्समध्ये बघाल तर खूप सारे पक्षी येतात.